होणे मुसगाव कविता बरी नरसाव नसा देवादी जर्जीपी ऐकोल होणे मुसगाव असली शेता सलतली जोता खोबाची तोटा भरपूर बटा दिसत होणे मुसगाव जातले फोनस वाढतले अनस कोसकोस तोरा रास रास पेरा दिसत होणे मुसगाव मिस्तेल्याव काढता पोर्तली शेपटा गुडियार खानेरा कुमेरीन सुरना दिसत होणे मुसगाव मैदानार गोरवा इनाचेर बेरवा रानात मोर रुखार कीर दिसत होणे मुसगाव शिकाई नाना रिंगो दुपाक किराते वक्ताक काजल आसने दिसत होणे मुसगाव खांडी खोलाक लिंबो लोणच्याक गाबो उबे पिडोरांनी दिसत होणे मुसगाव हितलांत मिरवोलु ओडतांत दस्मीफुलु ताक्यार कुवाल्यावाल आंगणांत कुंटापिल दिसत होणे मुसगाव ताकी कोलवाची अंगण शेणाची सोकी करियेची वनद मातीची दिसत होणे मुसगाव बना थांब्याची कुंडली मातीची दांती फत्राची निवनी वालीची दिसत होणे मुसगाव वाटली काशाची पिकदरी पितूलची मालती मातेची वाहत परबीची दिसत होणे मुसगाव हाच्या लगी विश्वास ना ताच्या लगी माई पास ना एकामेका दर्न खातात सोडदडीची सायना हुसको म्हणलं दिसास ना होणे मुसगाव देव बरे करू।